हे गाईज, वेलकम बॅक टू वीकेंड ट्रॅव्हलर. तर मित्रांनो, पावसाळा संपत आला आहे आणि मी गेल्या विकेंडला सुद्धा म्हणालो होतो की ही वेळ योग्य आहे धबधब्याला जाण्यासाठी. तर आजसुद्धा मी तुम्हाला घेऊन जाणार आहे एका धबधब्याला, तो म्हणजे अशोका धबधबा. अशोका वॉटरफॉलला विहिगाव वॉटरफॉलसुद्धा म्हणतात. तर आम्ही त्याच्या पुढे जो वैतरणा नदीवरती ब्रिज आहे तिथे सुद्धा जाणार आहोत आणि जर वेळ असेल तर पुढे सूर्यमाळला सुद्धा जाऊन येऊ. तर मित्रांनो, आज जो आम्ही रूट घेणार आहोत तो म्हणजे डोंबिवलीवरनं पटरी पूल, तिथून पुढे कल्याण बायपास, पुढे लागेल आम्हाला दुर्गडी चौक, तिथनं आम्ही लेफ्ट घेऊ, मग ब्रिज क्रॉस करून पुढे भिवंडीच्या दिशेला जाऊ, तिथे लागेल रंजनोली नाका, तिथनं आम्ही राईट टर्न घेऊ, मग आम्ही जॉईन होणार नाशिक हायवेला. नाशिक हायवेवरनं आम्ही नाशिकच्या दिशेला कसारा घाटापर्यंत जाऊ. तिथनं कसारा घाटातून लेफ्टला एक रस्ता जातो, तो रस्ता जातो विहिगाव मोखाडा त्या गावांमुळं. तर त्या रस्त्याला आम्ही जाणार आहोत आज आणि तिथेच आम्हाला लागेल अशोका धबधबा. तर आजच्या डेस्टिनेशन्सची थोडीशी माहिती मी तुम्हाला देतो. पहिला म्हणजे अशोका धबधबा. तर जसं की मी सांगितलं, हा धबधबा विहिगावच्या दिशेला आहे. कसारा घाटातून लेफ्टला जो रस्ता जातो विहिगावला त्याच रस्त्याला आहे. डावीकडे बोर्ड दिसतो अशोका धबधब्याचा. पण एक लक्षात घ्या, पाण्यात एंट्री बंद आहे कोरोनामुळे. लांबून फक्त बघून फोटो वगैरे काढू शकतो. दुसरं आजचं डेस्टिनेशन आहे त्याच रस्त्याला थोडंसं पुढे गेल्यावर, तो म्हणजे वैतरणा नदीवरचा पूल. तर इथून वैतरणा लेक जो आहे, मिडल वैतरणा डॅमचं जे लेक आहे किंवा रिझर्वायर ज्याला आपण म्हणतो, त्याचा अगदी सुंदर व्ह्यू मिळतो. तर आम्ही तिथे जाऊन फोटोग्राफी वगैरे करू, बघू आणि थोडा एक्सप्लोअर करू जवळपास. सकाळी आम्हाला साधारण 5:30ला निघायचं होतं, पण अर्धा पाऊण तास जरा लेट झाला आणि वाटेत आम्हाला भूक लागली. त्यामुळे आम्ही शहापूरच्या जवळ फूड एक्सप्रेस आहे तिथे थांबलो, उत्तप्पा खाल्ला आणि पुढे निघालो. तर हा कसारा घाटचा रस्ता आणि हा आपला लेफ्ट टर्न आपल्याला इथून घ्यायचा आहे, जो रेल्वे लाईनच्या खालून जातो. हाच रस्ता जातो पुढे विहिगावला. आम्ही सूर्यमाळच्या हिशोबाने चाललेलो, त्यामुळे अशोका धबधब्याला थांबलो नाही. पुढे आम्ही निघालो वैतरणा ब्रिजसाठी. तिथे थांबून फोटोग्राफी केली आम्ही आणि मग पुढे ब्रिज क्रॉस केल्यावर जरासा वरती घाट चढल्यावर एक स्पॉट आहे जिथून ब्रिज आणि लेकचा फार छान व्ह्यू येतो. तिथे थांबून आम्ही फोटोग्राफी केली. याच स्पॉटला साधारण 9-9:30 वाजले. त्यामुळे आम्ही ठरवलं की सूर्यमाळला नाही जायचं. मग आम्ही इथूनच यू टर्न घेतला आणि आम्ही अशोका धबधब्याला निघालो.
मध्ये गाववाल्यांना विचारून रस्ता बघितला आणि पुढे निघालो. पण पुढे गेल्यावर आम्हाला दिसलं की कोरोनामुळे पाण्यात तर एंट्री बंद आहे, पण बाजूने एक दुसरा रस्ता जात होता. तिथून आम्ही पुढे गेलो तर वॉटरफॉल लांबून बघता येत होता. पण पुढे जाऊन आम्हाला दिसलं की तिथे लोक त्यातच कपडे धुत होते, अजून पण घाण होती तिकडे. त्यामुळे आम्ही पाण्यात वगैरे काही गेलो नाही. थोडेफार फोटो काढून परत निघालो. तर मित्रांनो, आम्ही पूलसुद्धा बघितला आणि धबधबासुद्धा बघितला, पण आमचं मन तर काही भरलं नव्हतं, कारण पाण्यात तर उतरता आलं नाही. त्यामुळे आम्ही ठरवलं की पुन्हा पूलकडे जाऊ आणि पूलच्या बाजूने खाली उतरण्यासाठी एक सुविधा बनवली आहे नवीनच, तिथे एक्सप्लोअर करू. तर आम्ही परत पूलच्या दिशेला परत निघालो आणि तिकडे जाऊन आम्ही फोटोग्राफी केली. इथे पूलच्या सुरुवातीलाच बाजूला गाडी लावण्यासाठी जागा आहे थोडीफार पार्किंगसाठी. तिथे गाडी लावून इथनं साईडनी पायऱ्या वगैरे बनवल्या आहेत, रेलिंग्स लावले आहेत. तर इथून खाली उतरून लेकच्या जवळ जाऊन छानपैकी फोटो वगैरे काढू शकतो. खाली उतरल्यावर छान एकदम शांत अशी जागा होती. काहीच आवाज नव्हता, फक्त किडे आणि पक्षी यांचाच आवाज होता. आम्ही गोप्रोवर टाईमलॅप्स चालू केला आणि आम्ही बसलो खाली गप्पा गोष्टी करत आणि मोबाईलमध्ये गाणी लावली आणि असेच बघता बघता 1 तास इथे घालवला. मस्त चिल केलं आणि मग आम्ही पुन्हा निघालो. रिटर्न जाताना साधारण दुपारचा जेवायचा वेळ झाला होता, त्यामुळे आम्ही पुढे हॉटेल शोधत होतो. तर आम्हाला बर्गर किंग दिसलं. आम्ही तिथे छान बर्गर खाल्ले आणि मग पुढे निघालो. तर अशी आजची हाफ डे ट्रिप होती. सकाळी आम्ही साधारण 6ला निघालो आणि दुपारी 2:30-3ला घरी परत आलो. जवळजवळ 200 किलोमीटर आमचा टोटल डिस्टन्स कवर झाला. ही एक छान जागा आहे जाऊन एक्सप्लोअर करण्यासाठी. जर जवळ तुम्हाला जायचं असेल आणि चिल करायचं असेल तर अगदी छान जागा आहे. क्राऊडेड अजिबात नाही आहे, कारण अजून आत्ताशी ते नवीनच बनलं आहे, त्यामुळे लोकांना माहीत नाही आहे जास्त.